1 2 3 मार 1 2 3 नको नको कशाला ओले फार्म हाउस इधर मेरे साइड में स्विमिंग पूल। अभी इसके अंदर जाएंगे। पहले भी गए थे जब आए थे और अभी देखो आ गए। सो गाइस यार देखो मैंने सन ग्लासेस से मतलब स्विमिंग ग्लास डाला है और हेयर भी डाला है। अभी हम स्विमिंग पूल में जाने वाले। त्याला बसवा ना बस. अरे तू तिथून का जातोय? ये ना इथून खाली बघ. कम उतर. असं असं माझ्यासारखं उतर. हां इथे बघ. गो अब्बा तो तुमच्यामुळे सरकेन. गो आता तुम्ही मोठे टोळा जावं लागेल. ओ बाप बाप. हां ओ खूप चांगलं पाणी आहे. वॉटर. गुड गुड. जा जा पुढे. थंड आहे. ए त्याला नका उतरायला लावू. आम्हाला सेम करायची मी उठून. थांब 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 अब्बाला जाऊ येऊ दे. नशीब तुम्ही बनियान घातली नाही काढली. पेलो वेट वेट. व्हाट द हेल. उतर उतर. गो गो ते घाल चष्मा घाल. चला स्टार्ट. सोडू नका त्याला. सोडू नका त्याला. अरे चष्मा का काढतोय? काय मला सायकलिंग करा. काय नाही. सवय नाही ना. हात पण थोडा थोडा. आपण खाली डोकी तोंड पण म्हणता का? आम्ही करतो बंद. करा ना. अगेन अगेन अगेन. कशाला पाय मार. हाय कर मम्माला. हाय कर मम्माला. हाय कर. हाय खाली थोडं खाली डोकून जायचं. खाली वाढा ना. पाय खाली वा. पाय मार. पुढे पुढे उडत राहायचं. मारा. गुड बाय. मार. अरे नाही. अरे तू सोडू नको त्याला सध्या. त्याला 2 बोटं धरून ठेव. दोन्ही बोटं बस. आणि चल मार बेटा पाय. पाय मारा. घे मागे मागे घे त्याला. मारा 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 मारा. पुढे पुढे खेच ना त्याला.
त्याला मुवमेंट मिळाली पाहिजे ना. पाय मारतो म्हणून चालला पुढे. नाही ना, तू पाय मारतो म्हणून चालला पुढे. थोडं खाली घेतलं ना पाय छातीकडे पोटाजवळ, थोडा अजून पुढे झोपला पाहिजे. ये बेटा ये ये, तू तरंगणार बेटा, काय नाही. हा मारा, गुड बाय गुड बाय. हात मारा. सायकलिंग करायचं, सायकलिंग असं. हां गुड, जमलं ना. थोडं अजून कमरेकडे आलं ना. ते काय ते कॅन अडकायला लागलं ना त्याला. थोडं खालीच दे, कमरेजवळ दे. थांब थांब, धरलं धर. मग तो हात मार, तो लेफ्ट मार. एक तर धरू द्या आम्हाला, लेफ्ट मार. मग अरे तू खाली जात नाही ना बेटा. अरे तिथं आबा कशाला आहे तुला पकडायला. मग तू पाय मार, लेग मार. ये पुढे पुढे पाय मार, पाय मार. खाली नाही जा, खाली नाही जा. पाणी पिणार. इथेच आहे. गुड गुड. सायलेन्स. कीप क्वाइट. बघितला. असं बघ तू तरंग ना. तिकडे बघ, मम्माकडे बघ. तिकडे बोल ना. तिथे बोल ना. मैं फ्लोट कर रहा हूँ, मेरे को डर लग रहा है, मैं छोटा बच्चा हूँ. हेलो, हाउ आर यू? आई एम अंडर द वाटर, प्लीज हेल्प मी. फास्ट फास्ट फास्ट. मम्मा आगे कर दे म्हणून. अच्छा मी शांत होतो का. हात कोण मारेल. काल चांगला हात मारत होता माझ्या. दम गेला. पाणी पाणी. पाय नाही मार, हात असं आहे बघ. असं ढकल करतो, तिकडे जाणार. या हातात ढकललं तिकडे जाणार. इथे या. नाही तुम्ही इथे या. जा पुढे जा. इथे या, इथे या, इथे या. बस मार. हात कोण मारेल. हात मार, हात मार. हा तो हात पुढे. मार. एक हात मार, एक हात मार. मी राईट वाला मारणार. मार लाईट मार. दोन्ही मार, दोन्ही मार. सोड सोड. मार. असं कर. कुत्रे. अरे मी आपण मारा तुम्ही हात. सोड ना. हँड असे करा. बघितलं फिरताय की नाही. तो हात पाय मारतो. मी आता लागत जाऊ. येस, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता मी आता जाऊ. Yes. मैंने 2 टैंक एम्प्टी टैंक से मैंने फ्लोट करना सीखा. और अगर आपको आपके बच्चे को भी नहीं आता तो ऐसा बांधिए 2 टैंक कैसे होंगे. तो क्योंकि मैंने क्यों ये किया मतलब बांधा ये यहाँ पे ऐसा फ्लोट होने का. कल हम निकलेंगे मुंबई. तो मतलब मुंबई. सो आज के लिए बस इतना ही. आपको ये वीडियो अच्छी लगी तो लाइक करना.
चैनल को नया तो सब्सक्राइब करना। मिलते हैं इसके नेक्स्ट व्लॉग में। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। बाय।